निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त 25 वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत। भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे। रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही। एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत। प्रति पंढरपूर सावंतवाडीत आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली। पहाटे काकड आरती, विठ्ठल रखुमाईला दया दुधाचं स्नान घालून सोहळ्यास प्रारंभ झाला। शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब, संजना परब यांना श्रींच्या पूजेचा मान मिळाला। माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांची यावेळी विशेष उपस्थिती होती। दिवसभर विविध धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रमांची मांदियाळी विठ्ठल मंदिरात होती। विठूनामात सावंतवाडी नगरी दुमदुमून गेली होती। प्रति पंढरपूर मानल्या जाणाऱ्या सावंतवाडी विठ्ठल रखुमाई मंदिरात आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली। आषाढी स्नान पूजेचा मान यंदा शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब, संजना परब यांना प्राप्त झाला। कन्या वैष्णवी परब उपस्थित होती। पहाटे काकड आरतीनं उत्सवाला प्रारंभ झाला। त्यानंतर विठ्ठल रखुमाईला दह्या दुधाचं स्नान विधी पुरोहितांच्या मंत्रोच्चारात पार पडलं। सकाळपासूनच विठ्ठलाच्या दर्शनासाठी भक्तांनी मोठी गर्दी मंदिरात केली होती। दुपारी अभंग, भक्तिगीत, भजनाचे कार्यक्रम झाले। दिवसभर विविध धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रमांची मांदियाळी होती। विठूनामाच्या गजरात सावंतवाडी नगरी दुमदुमून गेली होती। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं